स्वतःला ओळखले का? कारण जग समजून घेण्यासाठी आयुष्य खर्च करतो आपण, पण कधी स्वतःला समजून घ्यायचा प्रयत्न केला का? म्हणूनच जग कळण्याआधी स्वतःला थोडे समजून घे. मनाच्या कोऱ्या कागदावर स्वतःचे नाव लिहून घे. नको असलेल्या आठवणींची उगीच बांधू नको शिदोरी. सोडून दे जे जड झाले, मग बघ मनाची श्रीमंती भारी. वाटा चुकल्या तरी चालेल, पण स्वतःची साथ सोडू नको. दुसऱ्याच्या सुखासाठी स्वतःच्या मनाला तोडू नको. नमस्कार, मनस्पर्शमध्ये प्रत्येकाचं स्वागत. स्वतःचा शोध, मनाची शांती आणि त्यासाठी काही गोष्टी सोडून देण्याची कला. आजच्या व्हिडिओमध्ये याच विषयाच्या काही खास मनस्पर्श ओळी तुमच्यासाठी. ज्या गाठी सुटत नाहीत त्या तिथेच तोडणे चांगले. ज्या गाठी सुटत नाहीत त्या तिथेच तोडणे चांगले. नको असलेल्या ओझ्याला मनातून काढणे चांगले. स्वतःचा शोध घेताना जग आपोआप कळू लागते. मनाची दारे उघडली की नवी पहाट मिळू लागते. का उगाच उराशी बाळगतोस कालच्या त्या जुन्या जखमांना? का उगाच उराशी बाळगतोस कालच्या त्या जुन्या जखमांना? मुक्त कर या जीवाला आणि पंख दे तुझ्या स्वप्नांना. लोकांच्या बोलण्याला तू फारसे महत्त्व देऊ नको. लोकांच्या बोलण्याला तू फारसे महत्त्व देऊ नको. मनाच्या या शांत तळ्यावर कुणाचेच दगड घेऊ नको. माणसे येतात आणि जातात, हा तर जगाचा नियम आहे. स्वतःला समजून घेणं हाच सुखाचा खरा संयम आहे. वागणे वाहत्या पाण्यासारखे असावे, जे अडथळ्यांना मागे सोडते. भूतकाळाला विसरून जे भविष्याशी नाते जोडते. भूतकाळाला विसरून जे भविष्याशी नातं जोडते. मनावरचा भार हलका झाला की आयुष्य सुसह्य वाटते. सोडून दिले जे नशिबात नाही की मन पुन्हा नव्याने थाटते. जग जिंकायची घाई नको. जग जिंकायची घाई नको. आधी स्वतःला जिंकून बघ. आतल्या अथांग सागरात एकदा शांतपणे भिजून बघ. काही गोष्टींना निरोप देणे हे सुद्धा एक प्रकारचे सुख असते. स्वतःला स्वतःमध्ये शोधणे हेच जीवनाचे खरे रूप असते. परिस्थितीनुसार स्वतःला थोडे बदलायला शिकलेच पाहिजे. परिस्थितीनुसार स्वतःला थोडे बदलायला शिकलेच पाहिजे. ज्या गोष्टींमुळे त्रास होतो तिथे थांबायला शिकलेच पाहिजे. मौन राहून कधीतरी स्वतःशी संवाद साधून बघ. मौन राहून कधीतरी स्वतःशी संवाद साधून बघ. जगाच्या या गोंधळात स्वतःची लय गाठून बघ. पकडून ठेवण्यापेक्षा सोडून देण्यात कधीकधी जास्त ताकद असते. पकडून ठेवण्यापेक्षा सोडून देण्यात कधीकधी जास्त ताकद असते. जड झालेलं मन मग फुलांसारखं असते. दुसऱ्यांच्या नजरेतून स्वतःला तू पारखणे आता थांबव. दुसऱ्यांच्या नजरेतून स्वतःला तू पारखणे आता थांबव. स्वतःच्या गुणांची तू नवी एक ओळख बनव. स्वतःच्या गुणांची तू नवी एक ओळख बनव. मनातल्या साऱ्या शंका वाऱ्यासोबत उडून जाऊ दे. मनातल्या साऱ्या शंका वाऱ्यासोबत उडून जाऊ दे. स्वतःबद्दलचे प्रेम आता डोळ्यात तुझ्या राहू दे. पुस्तकातील ज्ञानापेक्षा अनुभवाचे बोल मोठे असतात. पुस्तकातील ज्ञानापेक्षा अनुभवाचे बोल मोठे असतात. स्वतःला ओळखणारेच या जगात खरे सुखी असतात. विसरून जाते सारे ज्याने तुझा संयम सुटला. विसरून जाते सारे ज्याने तुझा संयम सुटला. साधून घेतो धागा जो स्वतःशी कधीतरी तुटला. आयुष्य एक प्रवास आहे, ओझे घेऊन चालणे कठीण. मुक्त कर तू मनाला आणि हो स्वतःमध्येच विलीन. चला स्वतःला ओळखूया. यातली कोणती ओळ तुमच्या मनाला स्पर्श करून गेली? कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया
अशाच एका मनाच्या प्रवासात. आजपासून एक गोष्ट सोडून द्या जी तुम्हाला त्रास देते आणि बघा आयुष्य किती हलकं वाटतंय. स्वतःला शोधण्याचा, स्वतःला ओळखण्याचा प्रवास सुरू करू आणि लवकरच भेटूया मनस्पर्शमध्ये पुढील भागात. धन्यवाद.